Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढी पाडवा। आजच्या दिवशी घरोघरी अशा प्रकारची गुढी जी आहे ती गुढी उभारली जाते। आमचं हिंदूचं जे वर्ष आहे ते आजपासून सुरू होतं। भगवान श्रीराम रावणाचा वध करून 14 वर्षांचा वनवास आपला पूर्ण करून विजयी होऊन जेव्हा ते अयोध्येमध्ये आले तेव्हा अयोध्येतल्या सगळ्या जनतेनं आनंदानं त्या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं। गुढ्या तोरणे उभारून त्या ठिकाणी तो आनंद व्यक्त केला आणि म्हणून आपण ही गुढी उभारतो। कारण आपल्याला जो इतिहास विद्यापीठातून शाळांमधून आजपर्यंत शिकवला गेला तो पराभूतांचा इतिहास शिकवला गेला, पराभवाचा इतिहास शिकवला गेला, आक्रमण कशी कशी केली आणि आपण कशा कशा प्रकारे त्याच्यामध्ये झिजलो गेलो, चेपलो गेलो याचा इतिहास सांगितला गेला। परंतु हे जे महापुरुष आपल्याला दिसत आहेत छत्रपती शिवाजी महाराजांपासून सरदार पटेलापर्यंत या सगळ्या महापुरुषांनी विजयाचा वैभवाचा जो इतिहास लिहिला त्याचं स्मरण आज करणं आवश्यक आहे। आजच्या ह्या दिवसा नवीन वर्षाच्या दिवसा गुढी पाडव्याच्या दिवसा आम्ही विजयाची गुढी उभी करूया।